टेस्ट करण्यासाठी आलेले आहेत. तर ते व्यवस्थितरित्या आपण ती टेस्ट करून घ्यायची आहे आणि लवकरच आता रिपोर्ट आपल्याला येतील अशी आपण अपेक्षा करूया. तर पाटील सरांना मी अशी विनंती करेन की आपल्याला आलेले अतिथी देव भव या प्रथेप्रमाणे त्यांचं आपण स्वागत करूया. पुष्पगुच्छ अशोक पाटील सरांचं. पाटील सर नमस्कार. जवाहर नवोदय विद्यालय अक्कलकुवा येथून मी बोलतो आहे. जवाहर नवोदय विद्यालय अक्कलकुवा 25 नोव्हेंबरपासून ऑफलाईन सुरू झाले आहे. एकूण विद्यार्थी संख्या 391 असून 334 विद्यार्थी विद्यालयात उपस्थित झाले आहेत. 7वी ते 12वीपर्यंतचे वर्ग नियमितपणे चालू झाले आहेत. नवोदय विद्यालय हे निवासी विद्यालय आहे. नंदुरबार जिल्ह्यातून हे सर्व विद्यार्थी येतात. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोदा, शहादा, धडगाव आणि अक्कलकुवा यांचा समावेश होतो आणि या 4 तालुक्यातून या ठिकाणी विद्यार्थी येतात. वातावरणात सारखाच बदल होतो. विद्यार्थी मॉर्निंग पीटीसाठी 5:30 वाजताच उठतात आणि तयार होतात. सर्दी खोकला येणे हे नैसर्गिकच आहे, परंतु काही विद्यार्थी घाईमध्ये पीटीला येताना स्वेटर सॉक्स वापरत नाहीत आणि त्यामुळे खोकला सर्दी येत असल्यामुळे त्यांना तापही सुरू झाला होता. येथे ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा जवळच असून त्यासाठी तिथे नेऊन नर्स मॅडम सीमा कदम यांनी उपचारही दिले आहेत. परंतु काही विद्यार्थ्यांचा उपचार घेऊनही ताप आणि खोकला थांबत नव्हता. त्यामुळं विद्यालयाचे प्राचार्य GP म्हस्के साहेब यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानं RT-PCR घेण्याचे ठरवण्यात आले आणि 11 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता ग्रामीण रुग्णालयाचे अशोक पाटील यांनी व त्यांचे सहकारी यांनी येऊन विद्यालयात RT-PCR करण्याचे ठरवले आणि RT-PCR केली. या विद्यालयातून 22 विद्यार्थी, 8 विद्यार्थिनी व 4 शिक्षक वर्ग यांची RT-PCR करण्यात आली आणि सगळ्यात महत्त्वाची आनंदाची गोष्ट म्हणजे संध्याकाळी रिपोर्ट आला आणि सगळे त्या रिपोर्टमध्ये निगेटिव्ह निघाले. त्यामुळे सगळ्यांना हायसे वाटले, आनंद वाटला आणि सगळ्यांनी सुटकेचा श्वास सोडला. धन्यवाद.